करण्याचा जो निर्णय घेतला त्याचा तीव्र निषेध करण्यासाठी मच्छीमार संघटना, मुंबई फ्रेश ट्रेड डीलर असोसिएशन, काही कोळी महिलांच्या संघटना अशा महाराष्ट्रातल्या 15 ते 20 संघटनांनी येणाऱ्या 22 तारखेला आम्ही महापालिकेवरती एक प्रचंड असा तीव्र मोर्चा काढण्याचा जो निर्णय घेतला, याच अनुषंगाने नितेशजी राणे या खात्याचे मंत्री या नात्याने त्यांनी मागच्या आठवड्यामध्ये देवेंद्रशी, माझ्याशी आणि महापालिका अधिकाऱ्यांशी जेव्हा त्यांनी संपर्क साधला आणि काल महापालिकेच्या कार्यालयामध्ये जी मीटिंग घेतली, काही प्रश्न सोडवण्याचा निश्चिततेनं चांगलं पाऊल त्यांनी टाकलं. त्याबद्दल आम्ही मच्छीमार बांधवांच्या वतीनं, व्यापारी संघटनांच्या वतीनं त्यांचे मनापासून त्याच्यामध्ये आभारी आहोत. परंतु या ठिकाणी मला नमूद करावं असं वाटतं की मार्केटमध्ये असणारा हा व्यवसाय जाणून बुजून मुंबईच्या बाहेर त्याच्यामध्ये जाईल, किंबहुना महाराष्ट्राच्या बाहेर जाईल, अशा पद्धतीची भीती ह्या व्यापाऱ्यांच्या मध्ये आणि सर्व मच्छीमार बांधवांच्या मध्ये निर्माण झालेली आहे. या असणारा मार्केटला त्याच्यामध्ये वाचवण्याचं काम महाराष्ट्र शासनानं देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली त्याच्यामध्ये नितेशजी राणे साहेबांनी त्याच्यामध्ये करावं आणि ते करतील असा आम्हाला त्याच्यामध्ये विश्वास वाटतो. म्हणून मी त्या अधिकच्या चर्चा ज्या आहेत त्या महापालिका आयुक्तांच्या बरोबर आणि नितेशजी राणे साहेबांच्या बरोबर या पुढच्या 3-4 बैठका घेऊन त्याच्यामध्ये हे प्रश्न सोडवण्याचं राज्य शासनाच्या वतीनं माननीय मंत्री महोदयाने आम्हाला जे आश्वासित केलेलं आहे त्या आश्वासनाचा आम्ही आदर करतो आणि आमचा जो असणारा हा मोर्चा जो आहे तो मोर्चा आम्ही रद्द न करता स्थगित करण्याच्या बद्दलची घोषणा देवेंद्रजी तांडेल आपल्यासमोर करतील. परंतु तत्पूर्वी आज हे काही छत्रपती शिवाजी महाराज मार्केट आहे, हे कोणत्याही परिस्थितीमध्ये ते पुनर्विकसित व्हावं, त्याच ठिकाणी ह्या असणाऱ्या व्यापाऱ्यांना आणि मच्छीमारांना त्यांचा व्यवसाय करण्यासाठी संधी मिळावी, ही आमची आग्रहाची मागणी मात्र आजही त्याच्यामध्ये माननीय राज्य शासनाकडे, माननीय आयुक्तांच्याकडे आहे की राहील. मंत्री महोदयांनी त्या विषयाच्या संदर्भामध्ये आम्हाला सहकार्य करावं आणि मच्छीमार बांधवांच्या व्यापाऱ्यांच्या अडचणी सोडवाव्या अशी आम्ही महापालिकेच्या आयुक्तांना आणि माननीय मंत्री महोदय यांना त्याच्यामध्ये विनंती करत आणि आमचा हा येणारा जो आंदोलनाची दिशा आहे ती आम्ही कायमची रद्द न करता स्थगित करीत आहोत अशी या ठिकाणी मी आपल्यासमोर घोषित करतो. सन्माननीय श्री नितेश राणे साहेब आणि आपले पत्रकार बंधू आणि भगिनी यांचे अखिल महाराष्ट्र मच्छीमार कृती समिती मनापासून आभार व्यक्त करत आहे. त्याचं कारण असं आहे की आतापर्यंत जो काही संवाद झालेला आहे किंवा संवाद होत होता तो एकतर्फी होत होता. ह्या मुद्द्यावर आम्ही अनेक पत्रकार, अनेक निवेदनं प्रशासनाला दिलेली आहेत, परंतु त्याच्यावर कसलंच उत्तर प्रशासनाकडे येत नव्हतं. मधल्या काळात जेव्हा आम्ही आंदोलनाची हाक दिली आणि त्याप्रमाणे पत्रकार बांधवांनी आणि भगिनींनी बातम्या छापण्यात आल्या, प्रसारित करण्यात आल्या, त्या धर्तीवर संवाद प्रसारमाध्यमातून सुरू झाला. म्हणजे आम्हाला उत्तर ते पत्र न देता प्रसारमाध्यमातून त्याचं उत्तर देऊ लागले. तदनंतर मंत्री महोदय सन्माननीय श्री नितेश राणे साहेबांनी पुढाकार घेऊन ह्या विषयाचा वाचा फोडण्यासाठी स्वतः प्रयत्न केले. अधिवेशनाच्या कठीण काळात सुद्धा त्यांनी वेळ दिला आणि सलग 3 दिवस आम्ही बैठका चालू होत्या. त्या दिवशी काल सभा सुद्धा झाली आणि त्या 3 ज्या आमच्या महत्वाच्या मागण्या होत्या त्यातलं एक मागणी सकारात्मक त्या बैठकीत झाली, ते म्हणजे की जोपर्यंत आमचं समाधान होत नाही तोपर्यंत फुटपाथवर आम्ही स्थलांतर करू देणार नाही, हे आश्वासन आम्हाला त्या सभेत मिळालेलं आहे. राणे साहेबांनी सुद्धा ते पुढाकार घेतलेला आहे. त्यामुळे जो काही आम्ही आंदोलनाची हाक दिलेली आहे ती तुर्तास स्थगित करत आहोत, मागे घेत नाही आहोत. कारण की जोपर्यंत आमचं समाधान होणार नाही तोपर्यंत आम्ही हा लढा चालू ठेवणार आहोत. त्याचबरोबर या मार्केट हा जे विशेष आहे ते म्हणजे की फार मोठी इंडस्ट्री आहे. वार्षिक 2000 कोटीचं वार्षिक पुढाकार ह्या मार्केटमधनं होतं आहे. 1 लाख मच्छीमार ह्या मार्केटवर अवलंबून आहेत. एपीएमसीच्या धर्तीवर कार्यरत असणारं हे मुंबईतलं किंवा राज्यातलं एकमेव मार्केट आहे. त्यामुळे मार्केटला एक साधारण मार्केट न बघता एक व्यावसायिक इंडस्ट्री बनणं शासनाची आणि सरकारची गरज आहे आणि त्या दृष्टिकोनातून पावले उचलले जातील. आमच्या जे मागण्या आहेत, आम्हाला बेसमेंटमध्ये जायचं नाहीये. आमची जी आमचं जे मार्केट आहे आंतरराष्ट्रीय दर्जाचं आपण निर्माण केलं पाहिजे. तशी घोषणा जर होत असेल तर त्या पद्धतीने झालं पाहिजे, आमचं समाधान झालं पाहिजे, तरच आम्ही ह्या मुद्द्यावरनं म्हणजे आम्ही सरकारचे आभार मानू. तोपर्यंत हे मार्केट 22 तारखेला जे आम्ही आंदोलन पुकारलेलं आहे ते स्थगित करत आहोत. 15 दिवसानंतर ज्या काही घडामोडी होतील त्यानंतर पुन्हा आम्ही आंदोलनाची हाक घेणार. अजून एक छोटासा विषय याला जोडतो. ज्या विकासकाला हे काम दिलेलं आहे त्याहीबद्दल ह्या सगळ्या जणांचे काही आक्षेप आहेत, काही प्रश्न आहेत. त्या पद्धतीने ती प्रक्रिया राबवली गेली.
म्हणून मी ह्यांना विनंती केलेली आहे की आपण हा विषय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजींच्या इथे घेऊन जाऊ, त्यांना सगळी वस्तुस्थिती समजू आणि साहेब योग्य पद्धतीने न्याय देतील असा विश्वास मी त्यांना या निमित्ताने दिलेला आहे. म्हणून राज्य सरकारच्या वतीने या खात्याचा मंत्री म्हणून मी बलवंत पवारजी असतील, आमचे देवेंद्र गांधे असतील आणि त्यांचे सगळे प्रमुख जे सहकारी इथेही आहेत किंवा आमचं ऐकत असतील त्या सगळ्या जणांचं मी मनापासून आभार मानतो की त्यांनी आमच्या शब्दाला मान देऊन त्यांनी आज हे स्थगित केलेलं आहे. चर्चा आमची सुरू आहे. आम्ही स्वतः नवीन मार्केटला पण आम्ही भेट देणार आहोत, जुन्या मार्केटला पण आम्ही आयुक्तांबरोबर भेट देणार आहोत, जेणेकरून जे बनणार आहे ते यांच्या हिताचं बनलं पाहिजे. शेवटी ह्यांना पिढ्यानपिढी तिथे बसायचं आहे. आयुक्त बदलतील, मंत्री बदलतील, ह्यांची जागा बदलणार नाही, ह्यांचा व्यवसाय बदलणार नाही आणि म्हणून जोपर्यंत ह्यांचं समाधान होत नाही तोपर्यंत अशाच पद्धतीचा संवाद आम्ही ठेवण्याचा आमचा दृष्टिकोन आहे, आमची तयारी आहे. आणि शेवटी राज्य सरकार असो, महापालिका असो, आम्ही जनतेचे सेवक आहोत. आम्ही काय दुसऱ्या कोणाची सेवा करण्यासाठी ही पदं घुसवत नाहीये आणि म्हणून 100% आमच्या मच्छीमार बांधवांचं समाधान होण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही पावलं उचलू. म्हणून या सगळ्याच मान्यवरांचं त्यांनी घेतलेल्या निर्णयाबद्दल मी आभार मानतो आणि इथेच धन्यवाद. काय प्रश्न असतील या संबंधित एक राजनीतिक सवाल है इसके क्या मगर इस बारे में कुछ है क्या कि आपको विषय ही समझा नहीं है इसलिए थोड़ा दिखाओ 4-5 सवाल राणेसाहेब, महापालिका आयुक्तांची तुम्ही भेट घेतली, त्यांचा सकारात्मक एकंदरीत रिप्लाय होता का? तुम्ही भेट घेतली नक्की नक्की. महापालिका आयुक्त हे सरकारचे प्रतिनिधी आहेत, मीही सरकारचा प्रतिनिधी आहे. मी त्या खात्याचा मंत्री आहे, ते महापालिका आयुक्त आहे. गगराणीजी हे राज्य प्रशासनाबद्दल आपल्याला त्यांचा प्रचंड मोठा अनुभव आहे. आमच्या दृष्टिकोनातून हे फायद्याची गोष्ट आहे की गगराणीजी आज त्या कमिशनरच्या खुर्चीवर आहे. म्हणून त्यांनी सगळा विषय काय होतं, कम्युनिकेशन गॅप होता. हे जे बोलायचे ते कधी कधी महापालिका आयुक्ताकडे पोचायचंच नाही. मी मधला दुवा बनलेलो आहे. मी मधला आमच्या कोकणातल्या वाचनपर्यंत साखर तयार केलेला आहे आणि त्या निमित्ताने आता माहिती आयुक्तांकडे पोचल्यानंतर त्यांनी काही विषयासाठी वेळ मागितलेला आहे. त्यांनी आपल्या अधिकारी वर्गाला पण अभ्यास करायला सांगितलेला आहे. परत एकदा त्यांच्यावर बसून ह्याच्यावर तोडगा कसा निघेल या दृष्टीकोन पावलं टाकू. साहेब, तुम्ही बोललात की त्या विकासकाला यांचा आक्षेप आहे, त्या आक्षेपाचं नेमकं कारण काय, कोण आहे ते विकासक? कसं आहे की जेव्हा बिड प्रक्रिया सुरू केली, टेंडरिंग केलं, त्यावेळेस काही कंडिशन्स महापालिकेने देण्यात आल्या. त्यातलं कंडिशन असं होतं की जी कोणी बिडर असतील त्यांचं वार्षिक उलाढाल 500 कोटीच असलं पाहिजे आणि मागील 3 वर्षाचं नेटवर्क 200 कोटीच असलं पाहिजे. आता हा जो विकासक आहे, हा डेव्हलपर, त्याच्यामध्ये 3 कॅरेक्टर्स आहेत आणि त्या कंपनीची स्थापना ऑक्टोबर 2023 झाली. 1.5 वर्ष सुद्धा कंपनी स्थापन झालेली नाही आणि त्या कंपनीला कवडी मुलाच्या भावामध्ये ते भूखंड देण्यात आलेलं आहे. 370 कोटीला 30 वर्षाचं भाडे करारावर, त्याचबरोबर पुढील 30 वर्षाचं ₹1 भाडे करारावर, ते 60 वर्ष 370 कोटीला देण्यात आलेलं आहे. त्यामुळे बरेच प्रश्नचिन्ह निर्माण होत आहेत. तर त्या दृष्टीनं आमची अशी विनंती असणार आहे मुख्यमंत्र्यांना सुद्धा मुख्यमंत्री लक्ष घालावं आणि खरंच जर काही घोटाळा असेल तर तो तिथेच थांबून प्रक्रिया थांबवावी आणि पुढे मग निर्णय घ्यावा. राणेसाहेब, तुम्ही मागील काही दिवसांपासून कोळी बांधवांसाठी चांगले निर्णय घेताना दिसून येत आहे. यांची जी मागणी आहे एकंदरीत मोर्चाची वगैरे, मग महापालिका आयुक्तांची भेट घेतल्यानंतर प्रॉपर मार्केटचा जो विषय आहे किंवा यांचा जो विषय आहे तो म्हणजे मार्गी का लागत नाही? ते मार्गी लागत नाही समाधान होणं गरजेचं आहे. आम्ही बांधतो कोणासाठी आहे? आमच्या मच्छीमार बांधवांसाठी. ते बसणार कसे, कुठे बसणार, गाड्या कशा उतरणार, बाकी जागा कशी असणार, या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपल्याला त्या मार्केटचं काम पूर्ण करायचं. म्हणून मार्गी लावण्याच्या दृष्टिकोनातून हे सगळे प्रयत्न आहेत. जेणेकरून आज यांच्यामधला चांगला संवाद आम्ही साधू केला. यांना जे मनातल्या 4 गोष्टी आहेत त्यांनी आपल्या आयुक्त साहेबांची हे बोलले, आम्ही राज्य सरकार म्हणून ऐकलेलं आहे आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून सगळ्यांचं ऐकून सगळ्यांना विश्वासात घेऊनच हे फिश मार्केट, मच्छी मार्केट पूर्ण करावं या दृष्टीकोनातून आम्ही पावलं टाकतो. बघा, मच्छीमारांचा प्रश्न तुम्ही वारंवार उपस्थित करता. मागे सुद्धा तुम्ही एक भेट दिली, भाऊच्या धक्क्याला सुद्धा जे कोळी किंवा जे मूळ मच्छीमार आहेत त्यांना बाजूला करून इतर धर्मी आहेत जे आले आहेत पुढे. काही दिवसांपूर्वी ससून टॉक येथे सुद्धा अशाच प्रकरणाने एक आंदोलन झालं होतं. तर मच्छीमारांची अवस्था का झाली आणि
ही अवस्था नीट व्हावी यासाठी काय प्रयत्न? बघा काय आहे, ह्या आमच्या मच्छी जो किनारपट्टीचा भाग आहे, तुम्ही कालचं अगर माझं भाषण विधान परिषदेचं ऐकलं असेल, मोठ्या प्रमाणामध्ये इथे बांगलादेशी, रोहिंगे आणि जिहादी मानसिकतेचे जे लोक आहेत त्यांनी आपल्या किनारपट्टीचा ताबा घेण्यासाठी प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून आपला जो मूळ मच्छीमार बांधव आहे तो स्थलांतरित व्हावं, त्याचा व्यवसाय बंद व्हावा आणि ह्यांनी किनारपट्टीचा ताबा घेतल्यानंतर हे विविध पद्धतीने इकडे ह्या अशा राज्यामध्ये शहरामध्ये असंतोष कसा निर्माण होईल हेच कार्यक्रम त्या लोकांचे, जिहादी लोकांचे चालू होतात. म्हणून आमचा लढा ह्या सगळ्या मानसिकतेच्या विरोधात आहे. शेवटी स्थानिक मच्छीमारांचा, कोळी बांधवांचा पहिला अधिकार या मुंबईवर आहे आणि म्हणून त्यांचे अधिकार अबाधित राहावे आणि आता कोणीही आमच्या मुंबई शहराकडे, महाराष्ट्राकडे वाकड्या नजरेने पाहणारे लोक असतील त्यांना आम्हाला थांबवायचं आहे. म्हणून आम्ही या दृष्टिकोनातून पावलं उचलतो. सर, सरकार आपकी है, इसमें कहाँ पर आ रहा है? जो ये कर सकते हो इनके ऊपर कार्रवाई, बांग्लादेशी के ऊपर वो कर रहे हैं ना कार्रवाई, कौन बोला नहीं कर रहे? प्रतिबंधित कहाँ है? सब जगह कार्रवाई शुरू है. उल्टा हम लोग ने एक पहल ऐसी की है कि पहले सिर्फ हम लोग आधार कार्ड चेक करते थे, अभी आधार कार्ड के साथ वोटिंग कार्ड आईडी भी चेक करना हम लोग ने शुरू कर दिया. पहले करीब क्या होता था, आधार कार्ड कुछ तो गलत दिखा के वो लोग अपना काम निकाल लेते थे. अभी मैंने अपने डिपार्टमेंट के सभी अधिकारियों को बोला है कि वो उसका वोटिंग कार्ड आईडी चेक करो ताकि वो उधर का वोटर है क्या, हमारे इधर का मतदार है क्या, ये चेक करने के बाद ही उसको उधर रहने दो, वरना उसका रिपोर्ट का प्रोसिजर चालू कर दो. सर, असे अनेक प्रश्न आहेत की विकास कामं तिथे आल्यानंतर मच्छीमारांचे जे मच्छी मार्केट असतील त्यांना स्थलांतरित केलं जात आहे दुसऱ्या ठिकाणी, ज्या ठिकाणी त्यांचा व्यवसाय सुद्धा नाही करू शकत नाही. त्यालाच विरोध मुंबई असेल, उपनगर असेल, यामध्ये जास्त बघा, मच्छी मुळामध्ये तो ओरिजिनल निर्णय का घेतला गेला तर कुठेतरी ती इमारत कोसळली आणि म्हणून हा स्थलांतरितचा निर्णय घेतला गेला. कोणी चांगलं चाललं असेल आणि कोणी मुद्दामून केला असा विषय नाही, पण मुद्दा ही लढाई किंवा ही जागरूकता त्याच्यासाठी महत्वाची आहे. आज बघा, सरकार म्हणून मी त्यांच्याबरोबर बसलेलो आहे, महापालिका आयुक्त त्यांची संवाद साधतायत, म्हणजे आम्ही कोणालाही वाऱ्यावर सोडलेलं नाहीये. आमचं म्हणणं आहे, सरकार तुमच्याशी बोलताय ना, मग आंदोलनाची गरजच नाहीये. फडणवीस साहेब आहेत, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री, आमचं सरकार, आम्ही मंत्री म्हणून काल मी अधिवेशनाचा शेवटचा दिवस होता